नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरपाई कशी करायची ते शिकवणार आहे. कुठलाही ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, त्याच्या गळ्याला किंवा ब्लाऊजला पाठीमागच्या पार्टला स्लीव्जला आपल्याला तुरपाई करावी लागते. तुरपाई करण्याची योग्य पद्धत मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. इथे मी सिंपल कपड्यावर तुम्हाला तुरपाई करून दाखवणार आहे. सेम तशीच तुरपाई तुम्ही जर केली तर तुमचा शिवलेला ब्लाऊज किंवा ड्रेस हा एकदम परफेक्ट दिसेल आणि तुरपाई आपली एकदम फिनिशिंगमध्ये येईल. इथे मी तुम्हाला ह्या सिंपल कपड्यावर इथे तुरपाई करून दाखवणार आहे. इथे मी हा कपडा इथून 1.5 इंच अंतर सोडून फोल्ड करून घेतलेला आहे. इथून आपण ह्या पॉईंटपासून त्याला आता तुरपाई करायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने आपण याला हातामध्ये पकडून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण त्याला तुरपाई करूया. खालचा जो कपडा आहे तो आपल्याला एकदम थोडासा किंचित सुईमध्ये घ्यायचा आहे आणि वरचा जो कपडा आहे तो आपल्याला घेऊन सुई जी आहे ते दोन्ही कपड्याच्या आतमधून आपल्याला काढायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करायचं आहे. आपला जो धागा आहे तो खालच्या बाजूने पण जास्त नाही दिसला पाहिजे आणि वरच्या बाजूने पण नाही, आणि सेम अंतरावर आपल्याला हे कपडा घ्यायचा आहे. सुई ही वरच्या कपड्यातून नंतर खालच्या कपड्याच्या खालून खालचा जो कपडा आहे तो आपल्याला एकदम थोडासा सुईमध्ये घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण तुरपाई करून घ्यायची आहे. सेम अंतरावर आपल्याला हे टाके घ्यायचे आहेत. सेम अशाच पद्धतीने पूर्ण आपल्याला तुरपाई करायची आहे. सुई ही आपल्याला दोन्ही कपड्यांच्या आतून घ्यायची आहे. त्यामुळे आपला जो धागा आहे तो जास्त बाहेर दिसणार नाही आणि आपली जी तुरपाई आहे ती एकदम फिनिशिंगमध्ये येईल. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण स्टिच करायचं आहे. व्यवस्थित सेम अंतरावर आपल्याला हे टाके घ्यायचे आहेत. इकडच्या बाजूने पण आपला जास्त धागा दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुरपाई जर केली तर तुमचा ब्लाऊज आणि तुमचा जो ड्रेस वगैरे काही असेल ते खूपच सुंदर आणि एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. त्यामुळे तुमचे कस्टमर पण वाढतील. सेम अशाच पद्धतीने आपल्याला ही तुरपाई करायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे एकदम फिनिशिंगमध्ये आपली तुरपाई आलेली आहे. आता आपली इथे पूर्ण तुरपाई करून झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरपाई कशी करायची हे शिकवलेलं आहे. शेवटी आपण याला गाठ मारून घेऊया आणि धागा कट करून घेऊया. व्यवस्थित याला आपण
सेट करून घेऊया. म्हणजे जिथे सेम अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या स्लीव्जला पण तुरपाई करून घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.